ज्याने आपल्या क्रांतीच्या गाण्यातून आणि पहाडी आवाजातून जनतेला अन्यायाविरुद्ध चेतवण्याचा प्रयत्न केला होता, ज्याने वस्त्या वस्त्यातून श्रमिक बाया माणसांना, युवक विद्यार्थ्यांना दमनकारी व्यवस्थेविरुद्ध लढण्यास चिथावलं होतं, ज्याच्या शाहिरीमध्ये आग होती, ज्याच्या शाहिरीमध्ये जीवनाची दिशा होती, ज्याच्या शाहिरीत क्रांतीचा मार्ग सुस्पष्ट होता आणि ज्याच्याकडे एक ठोस विचारधारा होती, त्या विचारधारेच्या प्रकाशात तो दोस्त आणि दुश्मनांची स्पष्ट स्पष्ट समज आपल्याला देत होता, तो शाहीर आत्महत्या करूच कसा शकतो? काय तो निराश झाला होता? काय तो कायर होता? होय, आपल्यातले काही महाभाग त्यावेळेस असं छुप्या आवाजात बोलत होते की विलास कायर होता, निराश झाला होता, एकाकी झाला होता आणि म्हणून त्याने आत्महत्या केली. काही आंबेडकरी कार्यकर्ते हुज्जत घालत होते की आंबेडकरी तत्वज्ञान चालणारा माणूस आत्महत्या करू शकत नाही. तसंच काही मार्क्सवादी कार्यकर्ते सुद्धा याच पद्धतीनं हुज्जत घालत होते की मार्क्सवादी लेनिनवादी तत्वज्ञानावर चालणारा एखादा शाहीर आत्महत्या करूच कशा शकतो? विलासच्या आत्मबलिदानावर अनेकांनी प्रश्नचिन्ह उपस्थित केलेली आहे. त्याच्यात काही साधारण लोक होते, काही साधारण कार्यकर्ते होते, पण काही तथाकथित मोठे बुद्धिजीवी लोक सुद्धा होते, जे चळवळीच्या बाहेर राहून चळवळीवर भाष्य करण्याचा धंदा चालवतात. अशी काही मोठी मंडळी होती आणि तुम्हाला माहिती आहे की अशा मंडळींकडे साधनांची भरमार असते. त्यांचाच आतापर्यंत या ज्ञानावर वर्चस्व राहिलेलं आहे, त्यांचीच मक्तेदारी राहिली आहे आणि म्हणून ते जे काही बोलतात ना त्याच्यावर आपला भरोसा आणि विश्वास जमू लागतो. पण काय ते सगळे जे लोक जे त्यावेळेस बोलत होते किंवा आताही दबक्या आवाजामध्ये असं बोलण्याचा प्रयत्न करतात, काय ते खरं आहे? ते खरं नाही आहे. तर मग खरं काय आहे? खरं समजून घेण्यासाठी आपल्याला वास्तवाला सामोरं जावं लागेल. आत्मबलिदानामागचा अर्थ समजून घेण्यासाठी आपल्याला वेगळ्या चष्म्याची गरज आहे, वेगळ्या दृष्टिकोनाची गरज आहे. आणि ज्या पद्धतीनं आपण हा विषय या ठिकाणी ठेवलेला आहे की लोकशाहीर विलास भोगरे यांचे खरे मारेकरी कोण, तर हा या विषयातच ते स्पष्ट होते की विलास विलासचा कोणीतरी खून केलेला आहे, विलासला कोणीतरी मारलेला आहे. विलासने निश्चितच आत्महत्या केलेली आहे. तरीही विलासचा खून झालाय या म्हणण्यावर आम्ही ठाम आहोत. तर मग कोण आहेत ते मारेकरी हे शोधले पाहिजेत ना आपण. तर विलासचे खरे मारेकरी जर शोधायचे असतील तर आपल्याला विलासचं जीवन आणि विलासचं मरण आणि त्याचबरोबर विलास ज्या दलित श्रमिक जनतेतून प्रवास करत आला त्या जनतेची काय अवस्था राहिलेली आहे, त्याच्यात काय स्थित्यंतर झालेली आहे तो प्रवास, आणि त्याचबरोबर जी चळवळ आहे ती आंबेडकरी चळवळ असेल किंवा जहाल क्रांतिकारक चळवळ असेल, या चवळीमध्ये ही एक गुंतलेली कहाणी आहे. ही समजून घेतल्याशिवाय आपल्याला या आत्मबलिदानामागचा अर्थ आपल्याला कळणार नाही. तर थोडस इतिहासात जाऊया. विलासची घडण कशी झाली, विलासचं जीवन कसं होत? विलास हा 1 जून 1946 साली पुण्यामध्ये जन्माला आला.
मंगळवार पेठेमध्ये दलित श्रमिकांची असंघटित कामगारांची वस्ती आहे गाडी तळ, त्या ठिकाणी तो लहानाचा मोठा झाला, तो सगळा परिसर मान गारोटी महार चांभार भटके अशा सगळ्या जाती जमातीने मिश्रित अशी वस्ती होती आणि त्या वस्तीमध्ये तो लहानाचा मोठा झाला। दोन पिढ्या आधीच त्याच्या वडिलांनी त्याच्या आजोबांनी गाव सोडलं होतं आणि शहराकडे आलेले होते। गावाची गावासोबत त्यांनी उघड उघड बंड केलं होतं कारण गावातली कोणतीही महार्गीची कामं त्याच्या त्याच्या आजोबांनी आधीच सोडून टाकली होती। तोच वारसा त्यांच्या वडिलांनीही चालवला। वडील तर कबीरपंथी होते, एक तारावर भजन म्हणायचे आणि कुठेतरी अनिश्वरवाद हा आपल्या वडिलांकडून विलासमध्ये चालत आला। पण दारूच्या अतिसेवनामुळे विलासचे वडील विलास 3 वर्षाचे असताना ते मरण पावले आणि त्यांच्या पाठोपाठ त्यांची आई सुद्धा निघून गेली। काका आणि आत्यांच्या सहवासामध्ये हे बिन आई बापाचं लेकरू वाढत गेलं। कॉर्पोरेशनच्या शाळेमध्ये नॉन मॅट्रिक पर्यंत विलास शिकला, म्हणजे मॅट्रिक पर्यंत शिकला पण पास नाही झाला म्हणून तो नॉन मॅट्रिक होता। पण तल्लख बुद्धी होती, शाळेत असतानाच तो काव्य रचना करू लागला होता। 10-12 वर्षीय वयाचा होता तेव्हा तो आपल्या वस्तीतल्या त्यांच्या वयातले जे लहान मुलं होते त्या सगळ्यांना जमवायचा, तो चांगला ऑर्गनायझर होता लहानपणापासूनच। तर ते भागायला जायचा जो डब्बा आहे त्या डब्यावर तो गाण्याचा सराव करायचा त्या मुलांना घेऊन। तो काळ होता संयुक्त महाराष्ट्र चळवळीचा। अण्णाभाऊ साठे, अमर शेख गवाणकर ही लाल बावटा कलापथकातली जी मंडळी होती त्या काळामध्ये ती आग ओघत होती। सगळं महाराष्ट्र त्यांनी आपल्या शाहिरीनं पेटवला होता। शाहीर जंगम स्वामी यांना एकदा विलासने गाणं गाताना शाहिरी करताना ऐकलं होतं आणि त्या जंगम स्वामीला बघितल्याबरोबर विलासमध्ये ते आलंय की आपणही अशीच शाहिरी झालो पाहिजे आणि म्हणून शाहिरीचा नाद जो आहे तो जंगम स्वामींमुळं त्यांना लागला। विलास पुण्यातल्या लालबावटा कलापथकामध्ये शामिल झाला। अण्णाभाऊ साठे यांच्याप्रमाणेच विलासनेही पोटासाठी मुंबईची वाट धरली। ज्यांना जे लोक जे तळागाळातून येतात जे दलित पार्श्वभूमीतून येतात त्यांना गाव जेव्हा सोडतात तेव्हा त्यांना मुंबईकडेच यावं लागते साधारणतः आणि ते सुद्धा मुंबईत आले आणि मिळेल ते काम त्यांनी केलं। त्याच काळामध्ये ते भारतीय जनता पार्टीच्या कार्यालयामध्ये सफाई कामगार म्हणून नोकरी करत होते। काही महाभाग असं म्हणतात की विलास हा बीजेपीचा कार्यकर्ता होता, म्हणजे वास्तव जे आहे ते वास्तव कशा पद्धतीने फिरवलं तर मग बदनाम करता येते त्याचा हा एक पुरावा आहे। हे जे सगळं मी सांगत आहे हे विलास गोगरे यांनी स्वतः त्यांच्या आठवणी हाताने लिहून ठेवलेले आहेत जे अजूनही अप्रकाशित आहेत आणि त्यांचा जो मुलगा आहे मिलिंद गोगरे त्याच्याकडे ते सुरक्षित आहे। तर त्या आठवणीमधून म्हणजे त्यांनी जे आत्मचरित्र लिहिलंय त्या आत्मचरित्रात हे स्पष्ट लिहिलेलं आहे की तो सफाई कामगार म्हणून तिथे नोकरी करत होता। तर या पद्धतीनं विलासला परिस्थितीने घडवलं आणि विलासने गाण्यातून ही जी परिस्थिती आहे ती त्या पद्धतीनं मांडण्याचा प्रयत्न केला। परिस्थिती आणि शायरी कशी एकमेकाला घडवते हे त्याचं एक चांगलं उदाहरण आणि या प्रकारे विलास हा शाहीर बनला। प्रवास असा निरंतर चालत आलेला आहे। शायरी कव्वाली सुगम संगीताचे कार्यक्रम मोहम्मद रफीचा आवाजात गाणं म्हणणं वगैरे वगैरे हा सगळा प्रवास त्यांचा राहिलेला आहे। परंतु जेव्हा 1978 साल जाळलं आणि नामांतराचं आंदोलन पेटलं महाराष्ट्रामध्ये मराठवाड्यामध्ये तर त्यावेळेस विलास हा जळतोय मराठवाडा हे गीत घेऊन महाराष्ट्रात
आणि खास करून मुंबईच्या रस्त्या रस्त्यावर आणि मराठवाड्याच्या गावाखेड्यामधून त्यांनी जळतोय मराठवाडा जे मगाशी शायरांनी सादर केलंय ते गीत घेऊन तो रस्त्यावर त्या पद्धतीचा त्यांचा गाण्यातून त्यांनी प्रोटेस्ट केला, प्रतिकार केला होता. तर ती जी ज्या कत्तली झाल्या होत्या, ज्या बलात्कार झाले होते, जे जाळपोळ झाली होती, जे सामाजिक सामूहिक बहिष्कार गावावर पुकारले गेले होते, तर त्या जातीयवाद्यांच्या विरोधात विलास जळतोय मराठवाडा या ओवाड्यातून एक प्रतिकाराचा आवाज महाराष्ट्रामध्ये घेऊन आला होता. तर या अत्याचारातून दलितांना बाहेर काढण्याच्या मार्गाचा शोधात विलास त्यावेळेस होता. आणि अशाच काळामध्ये मुलुंडचे एनबीएसचे जे कार्यकर्ते आहेत त्यांना भेटले आणि नक्षल चळवळीने प्रेरित बीपीएसच्या कार्यकर्त्यांनी 1979 मध्ये आव्हान नाट्य मंचाची स्थापना केली होती. ते लोक पथनाट्य करायचे आणि त्या पद्धतीनं त्यांची सादरीकरण वेगवेगळ्या वस्त्यांमध्ये कॉलेजेसमध्ये ते लोक करत असायचे. याच काळामध्ये 1980 साली पीपल्स वॉर नावाचा जो नक्षलवादी विचारधारेचा एक पक्ष आहे, क्रांतिकारक पक्ष आहे, त्या पक्षासोबत या महाराष्ट्रातील या ठिकाणी काम करणारे जे लोक आहेत त्यांचा संबंध आला आणि त्याच्यातून गदर आणि जननाट्य मंडळी यांच्या सोबत आव्हान नाट्य मंचाचे सूत जुळले आणि त्या पद्धतीनं त्यांच्या मार्गदर्शनाखाली लोककला प्रकाराला आव्हान नाट्य मंचाने कौटाळले, स्वीकारले आणि सुरू झाली महाराष्ट्रातील खऱ्या मातीची लोकशाही. याच वेळी विलास आव्हान आणि एनबीएसचा सदस्य बनला आणि विलासने या काळात बीजेपीची जी नोकरी होती ती नोकरी सोडली आणि तो या शाहिरीत उतरला. विलासच्या येण्याने आव्हान नाट्य मंचाला या मातीचा खरा चेहरा मिळाला आणि विलास जो गज गवळण कव्वाली असं सगळं शाहिरी करायचा, गायकी करायचा, तर त्याला विचारांची जोड मिळाली आणि विलास जो लोकशाही होता तो त्याचा खरा क्रांतिकारक लोकशाही त्या पद्धतीनं बनला. आणि त्यांनी मग सुरू केली ती शायरी. तर जसं मगाशी एका गाण्यातून त्यांनी सांगितलं सुरुवातीला की रजनीबंधन तोडके निकली गाणे लगी अनुराग, जाग रे बंधो जाग रे जाग जाग, अशी शायरी करत तो त्याने तहान भूक याची पर्वा केली नाही आणि ठिकठिकाणी तो कार्यक्रम करत निघाला. 1982 मध्ये मुलुंडच्या लोहाना ट्रस्टच्या एका शाळेत विलासला शिपायाची नोकरी लागली. आर्थिक स्थिती थोडी सुधारली होती पण तरी झोपडं पक्क करण्याची त्याची जी इच्छा होती किंवा स्वप्न होतं ते अपूर्णच राहिलं होतं. विलासने आव्हानचा डफ हाती घेतल्यावर एक ना अनेक विषय, अनेक घटना, अनेक आंदोलन, अनेक प्रसंग याच्यावर लेखनी आणि वाणी पाजळली होती. इतर राज्यांच्या क्रांतिकारी लेखक आणि कलावंतांसोबत विलासचे संबंध आले. आव्हान नाट्य मंच या अखिल भारतीय क्रांतिकारी सांस्कृतिक संघाचा घटक बनला आणि त्या पद्धतीनं विलास देशभरामध्ये क्रांतिकारी लोकांसोबत, लेखकांसोबत, कलावंतांसोबत प्रवास करू लागला, अधिवेशनामध्ये जाऊ लागला, कार्यक्रमामध्ये जाऊ लागला आणि याच पद्धतीनं अनेक नाटकं गाणी त्यांनी त्यावेळेस भाषांतरित केलेली आहेत. जसं मगाशी शायरांनी हिंदी गाणी सादर केली अनुवादित गाणी, तर डोंगर फोडतो आम्ही पासून ते भारत अपनी महान भूमी इथपर्यंत त्यांचा जो प्रवास राहिलेला भाषांतरित गाण्याचा तो आपण बघितलेला आहे. असं भाषांतर ते करायचे म्हणजे ते फक्त नॉन मेट्रिक होते, त्यांना त्या पद्धतीनं काय म्हणतात भाषेचं इतर भाषेचं तसं ज्ञान नव्हतं, पण तो बोलता बोलता ती सगळी भाषा अवगत करायचा. तो गुजराती बोलायचा आणि लिहायचा. गुजरातीमध्ये त्यांनी कविता केलेल्या आहेत. जे तेलुगू गाणं आहे त्या तेलुगू गाण्याचा भावानुवाद गदर त्याला सांगायचा आणि त्या गाण्याचं एक नवं रूपांतर विलास भोकरे करायचा आणि ते गाणं म्हणजे मूळ गाण्यापेक्षा ते कधी कधी सरस व्हायचं असं गदर आणि त्यांचे जे सहकारी आहेत ते सांगतात. तर या पद्धतीनं लोकशाहिरीवर विलासचं प्रभुत्व होतं. विलासची गाणी, चळवळीची गाणी बनली. देशभरात जेवढी जेवढी आंदोलन, जेवढी जेवढी विचारधारेची आंदोलन सुरू आहेत
त्या सगळ्यांची गाणी बनली आणि विलासने कधीही गाण्याचा धंदा केला नाही. त्याची जी गाणी आहेत ती आपल्या नावाने खपवून काही जे कव्वाल आहेत काही जे गायक आहेत ते धंदा करायला लागले आणि या पद्धतीनं विलासवर विलास जे करायचा तर त्या त्याच्या त्याची जे काय म्हणतात ती जी गाणी आहेत ती गाणी चोरून आपल्या नावावर खपवणारे काही लोक या ठिकाणी तयार झाले आणि त्यांनी धंदा सुद्धा केला. विलासने आपल्या गाण्यांना कधी अंतिम मानलं नाही. लोकांकडून काही प्रतिक्रिया आल्या तर त्या प्रतिक्रिया ती सुधारून घ्यायचे आणि त्या पद्धतीनं बदल सुद्धा करायचे. शेवटी गाणी ही जनतेची संपत्ती आहे या म्हणण्यावर विलासचा विश्वास होता. विलासने क्रांतिकारी संघटनेच्या स्थापनेसाठी अनेक संपर्क दिले आणि त्यातून काही ठिकाणी संघटनेचे काम सुरू झाले. काही ठिकाणी कलाकार घडवण्यासाठी वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये शिबिर कला शिबिर सोप्या पद्धतीने विलास घ्यायचा आणि त्याच्यातूनही अनेक कवी गायक विलासने घडवलेले आहेत. आव्हान नाट्यमंचासाठी विलासचा शेवटचा कार्यक्रम होता 12 एप्रिल 1997 रोजी. जेव्हा गदर्व 12 एप्रिल रोजी आंध्र प्रदेशमध्ये त्यांच्या घरामध्ये घुसून पोलिसांनी हल्ला केला, 5 गोळ्या त्यांना मारल्या, तर त्या हल्ल्याच्या निषेधामध्ये देशभरामध्ये आवाज उठला. मुंबईमध्ये सुद्धा त्याच्या निषेधामध्ये एक जाहीर सभा घेण्यात आली होती आंबेडकर भवनामध्ये दादरच्या. तर त्यावेळेस विलासने आपल्या जवळचा जो सहकारी आहे गदर यांच्या समर्थनामध्ये त्यांची जी अनुवादित गाणी होती ती गाणी त्या ठिकाणी सादर केलेली होती. तर भारताच्या सांस्कृतिक आघाडीवर गदर वगळता कवी लेखक गायक आणि एक सांस्कृतिक कार्यकर्ता म्हणून विलास गोगरेच हा सर्वोत्तम होता असं साधारणतः त्या चळवळीतले जे वरिष्ठ कार्यकर्ते आहेत ते लोक सांगतायत. तर अशा पार्श्वभूमीमध्ये अशा त्यांचा जो सगळा प्रवास राहिलेला आहे असा प्रवास करणारा जो शाहीर आहे तो शाहीर आत्महत्या कसा करू शकतो या प्रश्नाचं उत्तर असं बोलता येईल कॉम्रेड गदर यांचा हत्येचा प्रयत्न असो किंवा लोकशाहीर विलास गोगरे यांनी केलेली आत्महत्या असो दोन्ही राज्य आणि समाजामध्ये जी हिंसक प्रवृत्ती आहे त्याचंच एक काय म्हणतात जिवंत उदाहरण आहे किंवा त्याचं ते वास्तव आहे. विलासने आत्महत्या का केली हे जाणून घेण्यासाठी एकलव्याने आपला अंगठा का कापून दिला इथपर्यंत जायची गरज नाही. तथाकथित स्वातंत्र्याच्या रजत जयंती वर्षात म्हणजे 25 वर्षे झाली होती त्यावेळेस मुंबईच्या रस्त्यावर दलित पॅंथरने एक मोर्चा काढला होता. त्या मोर्चावर नायगावच्या मोर्चावर पोलिसांनी आणि शिवसेना सैनिकांनी हल्ला केला होता. मोर्चा रस्त्यावरून चालत होता, पोलीस लाठी हल्ला करत होते आणि चाळीवरून लोक दगड मारत होती. अशा प्रकारे तो मोर्चा चालला होता आणि अशाच एका बिल्डिंग मधून एक मोठा पाटा फेकून मारण्यात आला खाली आणि एका म्हातारीला वाचवताना भागवत जाधव शहीद झाला होता. त्यानंतर नाटककार भागवत जाधव अगदी कोवळ्या वयात तो मरण पावला होता, शहीद झाला होता. तर त्याची आठवण करणं काही पुरेसं नाही आहे. तसेच भाजप सेनेच्या युतीच्या शासनात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या कितींद्या मूर्तीच्या विटंबना झाल्या तेही बघितलं तरी पुरेसं आहे. आता आपण स्वातंत्र्याच्या तथाकथित स्वातंत्र्याच्या सुवर्ण महोत्सवी वर्षाकडे येऊया म्हणजे 1997 साली. या साली काय घडलं होतं? या साली रमाबाई आंबेडकर नगर मध्ये 11 जुलै 1997 साली भल्या पहाटे कुणीतरी बाबासाहेबांच्या मूर्तीवर चपलांचा हार घातला होता. सकाळ होताच बातमी वाऱ्यासारखी पसरली, लोक रस्त्यावर आले, राष्ट्रीय महामार्ग बंद पाडला, हजारो लोक रस्त्यावर होती, SRP बोलवण्यात आली. या आंदोलनापासून अर्धा किलोमीटर दूर दलितां
लोकांची वस्ती आहे, आंदोलनकरी रस्त्यावर आहे आणि वस्तीमध्ये सकाळची जी कामं चाललेली आहेत वस्तीमध्ये, तर लोक आपापल्या कामाधंद्याला जात आहेत किंवा तोंड हात धुत आहेत दारामध्ये बसून, तर अशा वेळेस त्या वस्तीकडून SRPचे जवान येतात, गाडी थांबवतात, नेम धरतात आणि 50 फैरी झाडतात, गोळ्यांचा वर्षाव करतात, त्याच्यामध्ये 10 दलित मारले जातात, 26 लोक जखमी होतात आणि स्वातंत्र्याचा सुवर्ण महोत्सव या पद्धतीने साजरा केला जातो। ज्यांचे रक्त सांडले ते कोण लोक होते? एक सुखदेव कापडली 40 वर्ष वयाचा एक छोटासा दुकानदार होता। गोळीबाराचा आवाज ऐकून तो घराबाहेर आला, पोलिसांना गोळीबार बंद करण्याची करण्यासाठी तो सांगू लागला, कारण तो सामाजिक कार्यकर्ता सुद्धा होता। पोलिसांनी रायफलची संगीन त्याच्या डोक्यावर मारली आणि त्याला ओढत जीपकडे नेलं। काही मिनिटांनंतर त्याला जायला सांगितलं, तो जेव्हा जाऊ लागला तेव्हा पोलिसांनी गोळी घातली त्याला आणि तो तिथे मरून पडला। नंबर 2, विलास दोडके वय 20 वर्ष, कापडनेवर गोळ्या घालताना पाहून आणि त्याची हत्या होताना पाहून विलास दोडके याने प्रेत उचलण्याचा प्रयत्न केला, तेव्हाच पोलिसांनी गोळ्या घालून त्याचा खून केला। तो ऑटो रिक्षा चालवायचा। 3, मंगेश शिवशरण अगदी 14 वर्षीवर वयाचा, तो दारामध्ये होता आणि त्याला गोळी लागली। ही जी कवटी आहे ती कवटी अशी सगळी बाहेर आणि हा सगळा जो मेंदू आहे हा असा रस्त्यावर आपण बघितलेला आहे। 4, कौशल्याबाई पाठारे घर कामगार करणारी आणि सामाजिक कार्यकर्ती, जखमींकडे जात होती व पोलिसांना गोळीबार करू नका असं विनंती करत होती, पण पोलिसांनी तिच्या शरीरावर बिनधास्त गोळ्या झाडल्या। आपण तिच्या शरीरावर संगिनीच्या अनेक जखमा बघितलेल्या आहेत। 5 आणि 6, अनिल गावडे वय 18 वर्ष आणि नंदू कटारे हा वय 18 वर्ष, हे दोघेही एकत्रित होते, गोळीबार नुसता बघत होते, मृत जे पडत आहेत त्यांना बघत होते आणि तेवढाच त्यांचा गुन्हा होता। ते बघत असताना त्यांना गोळ्या लागल्यात आणि तेही जागेवरच खतम झाले। 7, संजय हा वय वर्ष 22, मुंबई महापालिकेत कर्मचारी होता, तो ड्युटीवर जात होता आणि गोळी लागून तो पडला, बाजूलाच त्याचा टिफिन बॉक्स पडला होता। 8, अमर घनावळे वय 17 वर्ष, घरातल्या लोकांना घराबाहेर पडू नका हे सांगण्यासाठी तो घराकडे धावत जात असताना त्याला गोळी लागली। संजय कांबळे हा 28 वर्ष वयाचा, तोही ड्युटीवर जात होता आणि त्याला गोळी लागली। आणि 10 बंधू वर्मा 22 वर्ष वयाचा, कामावर जात होता, हिरावण गायकवाडवर गोळ्या चालताना पाहून तो थांबवण्यासाठी पुढे आला आणि तो तिथे मारला गेला। गोळीबारामध्ये मारले गेलेले जे लोक आहेत ना, फक्त बबलू वर्मा हा दलित नाही आहे, बाकी नवई दलित आहे, आणि जी कौशल्याबाई पाठारे आणि सुखदेव कापडणे आहेत यांचंच वय थोडस जास्त आहे, बाकी सगळे 30च्या आतमधले आहेत। तर आपल्या तथाकथित स्वातंत्र्याने जे 50 वर्ष बघितले होते 1997 साली, या 8 लोकांना ते 30 वर्ष म्हणजे स्वातंत्र्या एवढंही जगता आलेलं नाही हे दुःखद आहे। घायाळ जे लोक होते त्यांना 1 तास दवाखान्यात देण्यातच आले नाही, ते असेच पडून होते। जे जिवंत असतील ना त्यांच्या शरीरातून जे रक्त वाहत होते त्याच्यामुळे कदाचित ते मेले, खूप रक्त वाहिल्याने अनेक लोक मेले, तसं मृत्यू झाला त्यांचा असं सांगताय। आणि असं क्वचितच होते किंवा आपल्याला दिसते की 3 लोक घायाळांना वाचवण्यासाठी पुढे आले आणि मारले गेले, काही घायाळांना मदत करण्यासाठी गेले आणि घायाळ झाले। केवळ प्रेतांच्या प्रतीच नव्हे तर जनतेच्या प्रती सुद्धा पोलिसांमध्ये प्रचंड घृणा दिसून येते। खूप उशिरा एका इन्स्पेक्टरने तितक्याच घृणेने त्याच्या हातामध्ये जो दंडा होता त्या दंड्याने ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यामध्ये जो चपलांचा हार होता तो असा काढला, एवढी घृणा आहे, म्हणजे ते हातानेही काढावं असं वाटलं नाही त्याला।
तर एकीकडे ही अवस्था आहे दलितांची, दुसरीकडे काय चाललं होतं, तर आपल्या दुसरीकडे एका दलित राष्ट्रपतीला राजभवनात नेण्यासाठी 14 घोड्यांना जुंपण्यात आलं होतं आणि गांधीचं स्वप्न साकार झालं असं सांगितलं जात होतं। याला गौरव समजायचा दलितांचा की 10 दलितांना जे रमाबाई नगर मध्ये मारून टाकले होते आणि मेल्यानंतरही त्यांना जनावरासारखे वागवण्यात येत होतं त्याला गौरव समजायचा। नेमका गौरव समजायचा पुन्हा कुणाला? तर हे संकट आहे आणि हे संकट उघड्या डोळ्यांनी विलास भोगरेने बघितलं होतं। विलास भोगरे हा कवी शाहीर होता, तो संवेदनशील होता, अनेक कवी त्या पद्धतीने संवेदनशील असतात असं आपण वाचलेलं आहे। तर या परिस्थितीला बघून काय वाटू शकते? तर काहीतरी चक्र विलास भोगरे यांच्या डोक्यामध्ये सुरू झालं होतं। एकीकडे जनतेला दिशा देण्या दलित नेतृत्व असमर्थ आपल्याला दिसत आहे, ज्यामुळे नेतृत्वामध्ये नेतृत्वाच्या विरोधामध्ये दलित तरुणांमध्ये प्रचंड अस्वस्थता आहे, असंतोष आहे। आणि आपण बघितलेलं आहे रमाबाई नगरमध्ये रामदास आठवले जेव्हा आले तेव्हा त्यांना तिथल्या काही तरुणांनी मारहाण केलेली आहे आणि त्यांनी अक्षरशः पोलिसांच्या संरक्षणामध्ये जीव वाचवत त्यांना तिथून पळावं लागलेलं आहे। आणि जे प्रस्थापित आपले दलित पुढारी आहेत ते सुद्धा तिथे त्यावेळेस जायला भिचकत होते हे आपण उघड्या डोळ्यांनी बघितलेलं आहे। तर दुसरीकडे महाराष्ट्रात विलास ज्या स्वप्नांसाठी संघर्ष करीत होता, ज्याच्यासाठी त्याने घाम गाळलं होतं, त्या स्वप्नांचं या महाराष्ट्राच्या मातीमध्ये त्या पद्धतीनं काही काय म्हणतात रोपट मोठ होता आणि विलासला दिसत नव्हतं। म्हणजे जी डावी जहाल जी डावी चळवळ आहे, क्रांतिकारक चळवळ आहे, त्या चळवळीचं त्या पद्धतीनं ताकद महाराष्ट्रामध्ये उभी होतानी आपल्याला दिसत नाही। त्याच पद्धतीनं जी दलित चळवळ आहे आणि जी क्रांतिकारक चळवळ आहे या शक्तींचं ऐक्य होतानी कुठेच काही आधार आपल्याला दिसत नाही। तर या पद्धतीनं एका सशक्त प्रतिकार लढ्याच्या अभावी आणि स्वतःतील जो असंतोष आहे तो असंतोष प्रदर्शित करू न शकण्याची जी अस्वस्थता आहे ती अस्वस्थता माणसाला या दिशेनं ते घेऊन जाऊ शकतं आणि त्याला विलासला त्याच दिशेनं घेऊन गेली। एका महिन्यापूर्वी त्याच्या मुलीला त्याच्या मुलाला मिलिंदला नोकरी लागली होती, एक छोटीशी नोकरी लागली होती रुपी बँकेमध्ये शिपायाची। विलासची पत्नी आशा उपचारासाठी ती मुलाकडे होती आणि मुलगी जी आहे ती सासरी होती। आत्महत्येच्या साधारणतः 3 महिन्यापूर्वी विलास घरामध्ये एकटाच राहत होता। त्याची दुसरी जी मुलगी होती नूतन ही 92 तिचं लग्न झालं होतं। गुंड्याबाई पतीकडून होणाऱ्या छळामुळे कंटाळून 15 जुलै 1995 साली घाटकोपरच्या रेल्वे रुळाखाली तिने कटून आत्महत्या केली। लोक म्हणतात की पोलिसांच्या गोळ्यांनी जो 14 वर्षीय मंगेश शिवशरण मारला गेला आणि त्याची जी कौटी अशी बाहेर आली त्या मृत्यूनंतर ते बघितल्यानंतर त्याला त्याच्या मुलीची आठवण येत होती आणि कुठेतरी तो हलून गेला। तर या सगळ्या पार्श्वभूमीमध्ये विलासने घरातच गळफास लावून आत्महत्या केलेली आहे। पण आत्महत्या करण्याच्या पूर्वी त्याने त्याच्या घरातील भिंतीवर हत्याकांडाचा निषेध नोंदवलेला आहे आणि दलित ऐक्याचा संदेश पण दिलेला आहे। काय गोळी होत्या त्या भिंतीवर लिहिलेल्या खडूने? पोलीस गोळीबाराचा धिक्कार, गोळीबारात शहीद झालेल्या भीमपुत्रास मानाचा मुजरा आणि आंबेडकरी एकजूट जिंदाबाद, जय भीम, क्रांतिकारी अभिवादन सहित शाही विलास, अशा त्या ओळी होत्या। आणि म्हणूनच हे जे वास्तव आहे हे वास्तव बघितल्याशिवाय आपण त्यांचा जो मृत्यू आहे त्यांचं जे आत्मबलिदान आहे त्याला त्या पद्धतीनं बघू शकत नाही। आणि म्हणूनच आमचं असं म्हणणं आहे की विलासची जी आत्महत्या आहे ती आत्महत्या नाही आहे, तर हा एक प्रकारचा प्रोटेस्ट आहे। आणि जे
त्या भिंतीवर लिहिलेला संदेश वाचायचं नाकारतात, तेच विलासला निराश म्हणू शकतात किंवा कायर म्हणू शकतात। विलास ने एक गाणं लिहिलं होतं सुनगे फातमा दिली। विलास पुण्याच्या गावातून आलेला होता, गदर सोबत बसून तो स्वप्न बघायचा, गावातील एका नाल्यावर बसून तो चांदण्या न्हाळत राहायचा, मुंबईच्या झोपडपट्टीत आला तर गदर सोबत बसून फातमा दिदीच्या बाबत त्याने गाणं लिहिलंय। आपल्या गावातील नाल्या किनारी बसून लहानपणी जे स्वप्न पाहिलं होतं ते स्वप्न कुठतरी तुटत चाललं होतं। जे फातमा दिदीबाबत लिहिलं तिच्या घरातीलही स्वप्न तुटण्याबाबत लिहिलं आहे। बाहेर बघा, सर्व झोपडपट्ट्यांमध्ये संपूर्ण भारतात दलित अल्पसंख्याक जनतेचे स्वप्न तुटत चाललेले आहे। जेथे स्वातंत्र्याचा सुवर्ण महोत्सव साजरा केला जात आहे तेथे एक सामाजिक संकट आहे, एक व्यक्तिगत संकट आहे। विलास एक कवी असल्याने त्याने सामाजिक संकटाला एका व्यक्तिगत संकटामध्ये पाहिले आहे आणि संवेदनशील होता म्हणूनच त्याने आत्महत्या केली आहे। जर त्याने आत्महत्या केली नसती तर शासन काय करणार होता? ते जे 2 महिन्यापूर्वी गदर सोबत केलं होतं, किंवा अनेकांना चकमकीमध्ये मारलं तरी आहे याच व्यवस्थेने, खोट्या चकमकींमध्ये। तुम्ही ज्यांना मारून टाकत आहात त्यांची प्रेत तरी त्यांच्या रक्ताच्या नातेवाईकांना द्या, असं त्यांच्या आई वडिलांना द्या, त्याच्या भावाबंधांना द्या, अशा प्रकारची मागणी घेऊन गदर त्या वेळेस आंध्र प्रदेशमध्ये काम करत होते। पण ते शासन त्या नातेवाईकांनाही ते प्रेत देत नव्हतं, त्या क्रांतिकारकांचं प्रेत देत नव्हतं आणि हे सामाजिक संकट आहे, माणुसकीचे संकट आहे। येथे राजकारणाची गोष्ट नाही आहे, राजकारण आहे म्हणून मारून टाकलं आहे, वर्ग संघर्ष चालू आहे म्हणून मारून टाकलेलं आहे। आपण त्या चर्चेत फार आतमध्ये जायची गरज नाही, पण 6 एप्रिल रोजी गदरच्या घरात घुसून त्यांच्यावर गोळ्यांचा वर्षाव करण्यात आला ते वाचले, परंतु अनेकांना त्या पद्धतीने मारून टाकण्याचे प्रयत्न केले गेलेले आहेत। तर हत्या आणि आत्महत्या यांच्यामधील फरक इतकाच आहे की सरकारने एप्रिलमध्ये गदरला मारण्याचे प्रयत्न केले, महाराष्ट्रात जुलैमध्ये विलास मरण पावला। हत्या आणि आत्महत्या यामागे काय अर्थ दिसतो? तर याच्यातून सरकारचा जो स्वभाव आहे तो उघडा होतो। बेलची ते कारम चेडू, किलवनमणी ते रमाबाई नगर त्या काळापर्यंत जेथे समाज व्यवस्थेचा असा काही स्वभाव समोर येताना दिसत आहे की व्यवस्थेत जो तो दलितांची बाजू घेतो त्यांच्यासोबत असंच केलं जातं, शोषितांची जो बाजू घेतो, आदिवासींची जो बाजू घेतो त्यांच्यासोबत असंच केलं जात आहे, असाच खुनशी व्यवहार होतो। आणि म्हणून विलास गोगरे यांची आत्महत्या निषेधाचं एक रूप आहे। जसं माओस्तेतून चीनचा क्रांतिकारक त्याने असं म्हटलंय की जर पुण्या महिलेने आत्महत्या केली तर ते नैराश्याचं नाही, निराशेचं नाही, तर ते विद्रोहाचं रूप आहे। तर अशा वेगळ्या अंगानं वेगळ्या ढंगानं समजण्याची गरज आहे की विलास गोगरेचे खरे मारेकरी कोण आहेत। आमचं असं म्हणणं आहे की जी व्यवस्था जी दलितांच्या जीवनाशी असा क्रूर खेळ दर मिनिटाला करत आहे, तर त्या व्यवस्थेमध्ये एखादा गदर या पद्धतीनं गोळ्या लागून शहीद होऊ शकतो, एखादा जेलमध्ये सडवला जाऊ शकतो आणि त्याच वेळेस एखादा विलास गोगरे आत्मबलिदान करून त्या पद्धतीनं आपलं मरण कौटाळून घेऊ शकतो। आत्महत्या आणि हत्या याच्यामध्ये फार काही अंतर राहिलेलं आहे का? आपण आता काही दिवसापूर्वी दिल्लीमध्ये बघितलं असेल, शेतकऱ्यांचं आंदोलन चालू होतं आणि तिथे एक शेतकरी आत्महत्या करत होता, सगळ्या लोकांनी डोळ्यांनी बघितलं आणि टीव्ही चॅनल वाढून त्याचं लाईव्ह टेलिकास्ट केलं जात होतं।
किती आहे आपल्या देशात, त्यांची जी धोरण आहे त्या आर्थिक धोरणांपाई साधारणतः लाखो शेतकऱ्यांनी आत्महत्या केलेल्या आहेत, याला कसं बघावं? आम्ही म्हणतोय की शेतकऱ्यांच्या या आत्महत्या आहेत, या आत्महत्या नाही आहेत, या शासनाने केलेले खून आहे। एक महायुद्धामध्ये जेवढे लोक मारले जातात त्याच्यापेक्षा जास्त लोक या मागच्या 20 वर्षांमध्ये याच देशामध्ये आपण मरताना बघत आहोत आणि आपण फार चांगलं आयुष्य जगत आहोत। अशाच मिटिंगा होत राहतील, असेच सोहळे होत राहतील, अशाच शाहिरांचा शहादत दिन आपण साजरे करत राहू आणि तिकडे त्या मैदानामध्ये, त्या गावखेड्यामध्ये, त्या जंगलांमध्ये लोक मरत राहतील, आत्महत्या करत राहतील, आपण अशीच चर्चा करत राहू। तर संकट हेच आहे की आपण कोणती बाजू घेऊन या युद्धामध्ये, जे युद्ध या जनतेवर लागलं आहे त्या व्यवस्थेने, तर त्या युद्धामध्ये कोणती बाजू घेऊन आपण उभे होणार आहोत? विलास भोगले हा सरळ सरळ दलित श्रमिकांची बाजू घेऊन या रणभूमीमध्ये आपल्या शायरीच्या माध्यमातून उभा होता आणि म्हणून त्याने ते बघितलं होतं, जे स्वप्न, जी विचारधारा घेऊन तो चालला होता, त्या विचारधारेच्या अनुरूप त्यांनी ते स्वप्न आंध्र प्रदेश, बिहार, दंडकारण्य, छत्तीसगड या भागामध्ये ते साकार होताना, ते बीज रूपामध्ये मोठं होताना बघितलं होतं आणि म्हणूनच त्याच्या शायरीमध्ये तो आत्मविश्वास, तो तेज, ती आग, ती दिशा, ती सगळी झळकत होती आणि म्हणूनच विलास भोगरेला एका वेगळ्या पद्धतीनं आपण जर समजायचा प्रयत्न केला तर विलास भोगरे हा लोकायत परंपरेपासून बुद्धापर्यंतची जी परंपरा आहे त्या एका परंपरेचा तो वारसा आणि दुवा होता। त्याचबरोबर कबीरापासून तर अण्णाभाऊ साठेपर्यंतची जी एक परंपरा आहे त्या परंपरेचा तो एक दुवा होता आणि त्याचबरोबर दलित प्रांतापासून तर क्रांतिकारक चळवळीपर्यंत जी एक परंपरा शायरीची राहिलेली आहे, लोकगायकीची जी राहिलेली आहे, त्या परंपरेचा तो एक नायक होता। अशा भारताच्या सांस्कृतिक लढाईचा तो योद्धा होता आणि तो योद्धा अशा असे अनेक प्रश्न उपस्थित करून गेला असं आमचं म्हणणं नाही होतं। त्याने एक स्पष्ट भूमिका घेऊन निषेधाचा हा मार्ग पत्करला होता आणि तो निषेधाचा मार्ग पत्करण्यासाठी कुठेतरी या देशाच्या व्यवस्थेने, या ब्राह्मणी भांडवली व्यवस्थेने त्याला मजबूर केलं होतं। आणि दुसऱ्या अंगाने जर बोलायचं झालं तर आपल्या देशामध्ये क्रांतिकारक चळवळी आणि जी आंबेडकरी, फुले आंबेडकरी जी चळवळ आहे, या चळवळी सतत विभक्त राहिलेल्या आहेत, कुठेच यांची एकता होताना दिसत नाही आणि म्हणून ज्या दलितातून लोक क्रांतिकारक चळवळीकडे येतात तर क्रांतिकारक चळवळीमध्ये गेल्यानंतर त्यांना कम्युनिस्ट म्हणून दलितांमधून बहिष्कृत केलं जातं आणि त्याच दलित चळवळीमध्ये जेव्हा तो जातो किंवा दलितांमध्ये जातो तर त्याला कम्युनिस्ट म्हणून बहिष्कृत केलं जातं आणि चळवळीमध्ये तो आंबेडकरी आंबेडकरवादी म्हणून त्याच्यावर संशयाने नेहमी पाहिलं जाते। अशा कैचीमध्ये साधारणतः असे शाहीर, कलाकार, कवी, लेखकांची काय म्हणतात अवस्था आहे। या अवस्थेतून मला वाटते आपल्याला बाहेर पडण्याचा मार्ग शोधला पाहिजे। अनेक मोठ्या मोठ्या कवी, लेखक, शाहीर लोकांनी निषेधाचा हा मार्ग पत्करलेला आहे परंतु तो एका सामाजिक अंगानं समजून घेण्याचा प्रयत्न आपण केला पाहिजे। ही व्यवस्था माणसाला काय म्हणतात एकाकी करते, आपल्या स्वतःच्या क्षमतेवर, आपल्या स्वतःच्या अस्तित्वातून ते त्याला एकटं पाडते आणि माणसाला एकाकी करते। अशा अवस्थेत ही व्यवस्था माणसांना असं ढकलत आहे आणि म्हणून पुढच्या काळात असे अनेक काय म्हणतात आत्महत्या आपल्याला पाहायला भेटतीलच। तर ही आत्महत्याची सत्र आपल्याला रोखायची असतील तर आपल्याला विलास भोगरेच्या शायरीनं मला वाटते पाऊलवाट करण्याची गरज आहे, जी पाऊलवाट आपल्याला एका मुक्तीच्या दिशेनं निश्चितच घेऊन जाईल। शेवटी विलास भोगरेचं एक शेवटचं गीत हे लोक बोलणार आहेत परंतु मी आपल्या या भाषणाचा शेवटी ते त्या गीताच्या दोन ओळी सांगून मी इथे थांबणार आहे। चलो रे चलो साथियो यहाँ काली रात ढल रही है, चलो रे चलो, चलो रे चलो साथियो यहाँ काली रात ढल रही है।
अमल पर एकता की बल पर सत्य की अमल पर दिल भी हुकूमत बदल रही है। चलो रे चलो साथियों, जहां काली राह ढल रही है, ओ जहां काली राह ढल रही है।